नमस्कार. आज आपण पनवेल रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. इथून आता यात्रेची सुरुवात करणार आहोत. पनवेल रेल्वे स्टेशनचा भाग पाहून घ्या कसा आहे. छानपैकी चांगलं सजावट, चांगली क्लीन पनवेल रेल्वे स्टेशन आहे आपलं. इथून आपण सुरुवात करणार आहोत हरिद्वारला जाण्यासाठी. पनवेल खाली तुम्हाला जास्त काही धावपळ करावी लागणार नाही. जिथून गाड्या वगैरे थांबतात, बाहेरून आलेल्या गाड्या त्या ह्या इथे थांबतात. अशा समोरच आहे रेल्वे स्टेशन, इथे आहे हे. इथून जर का कोणी लोकलवरून येणार असेल, दादरला, ठाण्यावरून किंवा अजून कुठून, तर इथून ह्या इथे गाडी थांबते. आणि आपण बरोबर ह्या जवळपास हरिद्वारला जी लोकल निघते हे प्लॅटफॉर्मवर बाजूलाच आहे. हे समोर ह्याच्या बरोबर प्लॅटफॉर्म आहे. हे जवळच आहे बरोबर. एक्झॅक्टली आपण पनवेल रेल्वे स्टेशनवरून हरिद्वारला आपण निघणार आहोत. इथे बाजूला आहे स्टेअरकेस. सो हे पनवेल रेल्वे स्टेशन. उत्कंठा खूप आहे हरिद्वारला जाण्याची, चारधाम यात्रा करण्याची. इथून आपण सुरुवात करत आहोत. पुढचा प्रवास रेल्वेमध्ये होईल. नक्की त्याबद्दल सुद्धा माहिती दिली जाईल. धन्यवाद.